माझ्यावर भांडत राहता दिवसभर. तुमच्या डोक्यात काय शानबीन भरलेला काय? तेव्हाच मगातपासून माझ्या डोक्यात हात असता. नो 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 नो. हो, मी काय सांगताय ऐकलंस का? माझी मैत्रीण येतली, तिच्या बहिणीचं लग्न असा, तर तुमका ना 2 दिवस बाहेर झोपाचा लागत. चला माका काय प्रॉब्लेम नाही, फक्त माका एकच वचन दे तू, जेव्हा माझी मैत्रीण येतली ना तर तुका पण 2 दिवस घराच्या बाहेर झोपूचा लागतो. चला परत बोला, तुम्ही काय बोलला? नो नो. हा ठीक आहे. अगो ऐकलंस? काय झाला? अगो या वर्षी ना कंपनीमध्ये अॅन्युअल फंक्शन हा, त्या नाटकामध्ये ना माका एक रोल मिळालो हा. खायचं नवऱ्याचो. डोक्यात पडलास का? डोईला पलो रोल घ्यायचो. काय हो, खूप दिवसापासून विचारूचा म्हणतोय हे तुमच्या टाकल्यावरचे केस असे कसे पातळ झाले होत, असे कसे पातळ झाले? तर काय माहितीये, औषध जेव्हा जन्म दिला ना तेव्हा आऊस नेहमी टाकल्यावर हात फिरवायची, म्हणून टाकल्यावरचे केस वाढत गेले. पण जेव्हा तुझ्याशी लग्न झालं आणि तू जेव्हा घरात येलस आणि तू माझ्या टाकल्यावरच्या हात फिरवू लागलस ना, होते नाही ते केस ती पण आता जाऊ लागले. थांबा, आता पूर्णच तुमचा टाकला करून टाकतोय. मी येईल म्हणून असे तुमचे केस पातळ झाले सांगतास ना, पूर्ण टाकला करून टाकतोय.